I welcome you all. My name is Raj Barke. I'm co-founder director of Raj Computer Education. बेसिकली आजच्या दिवसामध्ये ना आपल्याला ह्या पाच नंबरच्या ज्या फाईल्स आहेत ना त्या कम्प्लीट करायच्या. याच्यामध्ये जी पहिली ऍक्टिव्हिटी आहे ना ती खूप इंटरेस्टिंग आहे. ती गोष्टींना हाईड करायला हेल्प करते. म्हणजे काय, इकडे बघा, मी इथं एक H1 नावाचा टॅग डिफाईन केलेला आहे. हा जो काही टॅग डिफाईन केलेला आहे, इथं ID हा डेमो मध्ये आलेला आहे. आता रन कसं करणार? मी इकडे आलो, राईट क्लिक केलं, इथं आलो, सांगितलं ओपन केलं, सर्व्हरला आलो. बरोबर. इथं बघा, मी इथं हाईड बटन दाबलं तर माझं हे जे नाव आहे हाईड होईल. मी जर शो म्हटलं तर तेच नाव इथं आहे, आपल्याला दिसत नाही, पण ते व्हिजिबल होईल. आणि ते व्हिजिबल झाल्यानंतर मी त्याचा रंग लाल केलेला आहे. हे कसं काय केलेलं आहे? फक्त 2 कमांड लिहिलेले आहेत. लक्षात ठेवा. मी माझ्या हा जो H1 आहे जो लपतो त्याचं नाव दिलेलं आहे, त्याचा आयडी दिलेला आहे, आयडी सांगितलेला आहे डेमो. पहिलं बटन आहे, त्याला सांगितलं ऑन क्लिक डॉक्युमेंट मधनं फाईंड कर डेमो नावाची गोष्ट. त्याच्या स्टाईलमध्ये जा. त्याच्या स्टाईलमध्ये गेल्यानंतर डिस्प्ले नन कर. नन केल्यानंतर काय होतं, तो डिस्प्ले हाईड करतो. व्हिजिबल करताना काय सांगितलं, परत डिस्प्ले मध्ये आलो, सांगितलं डिस्प्ले ब्लॉक कर. नंतर परत त्याच एलिमेंट मध्ये जा, त्याच्यामध्ये स्टाईल मध्ये जा, कलर मध्ये जा, आणि तिथं कलर कोणता कर, रेड कर. आणि हे आपल्याला रेड किंवा ग्रीन, हाईड किंवा अनहाईड असं करून दाखवतं. बघा, हे असं समजलं. आता ह्याच फंड्यावरती मी पुढचा अजून एक प्रोग्राम लिहिलेला आहे. तो खूप इंटरेस्टिंग आहे. त्याच्यामध्ये मी सांगितलं इमेज ऍट्रिब्यूट. याच्यासाठी मी 2 बल्ब वापरलेत. बल्ब बघा, हे 2 बल्ब आहेत, तेच इमेजेस आहेत का? 2 बल्ब वापरलेत. तर इथं बघा, एक बल्ब असा आहे जो ऑफ आहे, आणि एक बल्ब असा आहे की जो ऑन आहे. जो ऑन आहे तो असा बघा पिवळ्या रंगाचा झालेला आहे, खूपच घाण दिसतोय. आता हा, मी एक इमेज घेतली आणि त्याच्यामध्ये हा बटन ऑन आणि ऑफ करतो, पण हे कसं शक्य होईल? तर मी काय केलं, इथं कोड लिहिला पहिल्यांदा. मी पहिल्यांदा रन करून दाखवतो. मी इथं आलं ऍट्रिब्यूट मध्ये, आणि तिथे सांगितलं HTML इमेज ऍट्रिब्यूट मध्ये आलो, त्याला सर्व्हरला आलो, रन केलं. त्याच्यामध्ये आलो, इथं सांगितलं ऑन करा, हा येलो कलर दाखवतो, ऑफ करा, ऑन करा, ऑफ करा. हीच ऍक्टिव्हिटी मी या बल्ब वरती कर्सर नेला, ऑन ऑफ, ऑन ऑफ, ऑन ऑफ असं होतं. जर कलर चांगले चूज केले असते ना, ते बऱ्यापैकी चांगलं दिसलं असतं. पण माझं हे कलर चूज करायचं नीट झालं नाही. बरं, महत्वाची गोष्ट, कसं काय कोड लिहिला? कोड एकदम सिंपल पद्धतीने लिहिलेला आहे. मी इकडे आलो, इथं आल्यानंतर काय केलं, इकडे आल्यानंतर मी सांगितलं, इथं आल्यानंतर काय सांगितलं, डॉक्युमेंट मध्ये गेलो. त्या डॉक्युमेंट मध्ये एक इमेज होती, इथं बघा एक इमेज घेतली, त्या इमेजला एक नाव दिलं. मी इथं आल्यानंतर एक इमेजला नाव दिलं. आता इमेजला नाव दिलं, तर ID नावाचं नाव दिलं. काय नाव दिलं इथं? ID नावाचं इथं नाव दिलं. आता हे नाव इथं स्पेसिफाय केल्यानंतर पुढे आलो, बरोबर आहे. आणि ते सांगितलं डॉक्युमेंट इमेज 1 मध्ये सोर्स मध्ये काय केलं, जो बल्ब आहे तो JPG मध्ये ऑन केला किंवा तो ऑफ केला. क्लिअर. आणि दुसरा काय केला, हा कधी केला, पहिल्यामध्ये क्लिक केल्यानंतर केला. म्हणजे 2 बटनांवरती जेव्हा मी क्लिक करतो, एकाची व्हॅल्यू ऑन आहे आणि एकाची व्हॅल्यू ऑफ आहे. म्हणजे जर मी ऑन बटनावरती क्लिक केलं तर दिसतं, ऑफ मध्ये जातं, दिसतं, जातं, असं कंटिन्युअसली होतंय. आता दुसऱ्यामध्ये काय आलं, दुसऱ्यामध्ये खाली आलो मी, आणि इथं अजून एक गोष्ट केली. मी त्याच्यावर सांगितलं ऑन माऊस ओव्हर, माऊस ओव्हर केला, माऊस वरती नेला, तो बटन ऑन केला, आणि माऊस त्याच्यातनं आउट केला. बरं, इथं बघा आउट म्हणून दिलं, माऊस आउट केला, तर इथून तो लपला गेला. म्हणजे इथं मी इनडायरेक्टली तुम्हाला अजून 2 इव्हेंट शिकवले नवीन. त्याच्यामध्ये माऊस ओव्हर आणि माऊस आउट असे 2 होते बघा. माऊस ओव्हर, आउट, ओव्हर, आउट. ओव्हर म्हणजे त्याच्यावरती, आउट म्हणजे हे. आणि हे तर आपले ऑन आहेत, ऑफ आहेत, हे होतं. तिसरं महत्वाची गोष्ट, मी इथे इव्हेंटमध्ये आलो. आता इथे इव्हेंटमध्ये आल्यानंतर 2-3 प्रकारचे इव्हेंट आहेत. इथं कसं काय इव्हेंट आहे बघा, इथे एक व्हॅलिडेशन नावाची गोष्ट डिफाईन केली. बरोबर आहे. इथं न्यूमेरिक व्हॅलिडेशन नावाची गोष्ट आहे. मग इथं मी पॅटर्न सांगितलं. मी सांगितलं माझ्याकडे एक पॅटर्न आहे. या डेटा सिरीज मधलं काही पण असेल तर एक लूप लिहिला, आणि त्या लूप मध्ये चेक केलं की माझं त्या पॅटर्न मध्ये ती व्हॅल्यू आहे का, असेल तर ती शो केली. आता हे कसं काय प्रोसेस करणार, तर मी इकडे आल्यानंतर इथं सांगितलं थोडक्यात. इथं बघा, इथं एक छोटासा कोड लिहिला, आणि या कोड मध्ये सांगितलं की ऑन सबमिट, जेव्हा मी सबमिट करेल तेव्हा रिटर्न कर मला हा एक इव्हेंट. इथं बघा, हा एक इव्हेंट इथं रिटर्न केला, हा इथं व्हॅलिडेशन नावाचा. त्याला टेक्स्ट बॉक्स 1 पाठवला. आता इथं आल्यानंतर काय केलं, टेक्स्ट बॉक्स 1 मी पाठवला इथं पहिल्या याला. तो काय करतो, तो हे चेक करतो माझं व्हॅलिडेशन आहे का नाही. तो बघतो टेक्स्ट बॉक्स मध्ये व्हॅल्यू नल आहेत का, मोर दॅन 1 लेंथ आहे का, नसेल तो सांगतो व्हॅल्यू मिसिंग, आणि मला व्हॅल्यू ट्रू रिटर्न करतो. आणि परत त्या टेक्स्ट बॉक्स मध्ये माझा फोकस करतो. जर सगळं बरोबर असेल तर मी फॉल्स सांगतो, तुम्हाला पुढे एक्झिक्यूट होऊन देत नाही. म्हणजे काय होतं, मी इकडे आलो, राईट क्लिक केलं, आणि हे रन केलं.
बरोबर. इथं रन केलं. इथं बघा कर्सर इकडे ठेवला. बरं आणि इथं न्यूमेरिकल व्हॅल्यू टाकली नाही तर म्हणतो प्लीज एंटर न्यूमेरिकल व्हॅल्यू. ओके केलं, माझा कर्सर तिथं आला. परत काढायचा प्रयत्न केला. परत तिकडे आलो, मला तो तेच सांगतो प्लीज एंटर न्यूमेरिकल व्हॅल्यू. मी तर नेम टाकलं, समजा नेम टाकलं आणि त्याच्यामध्ये खूप कॅरेक्टर्स नसतील, इथं नेम टाकलं तर तो मला न्यूमेरिकल व्हॅल्यू टाकायलाच लावतो. बरोबर, आणि तिथली व्हॅल्यू क्लीन करतो. जर माझ्याकडे इथे डेटा प्रॉपरली नसेल तर मी सबमिट केल्यानंतर मला हा एरर जनरेट करतो. तो सांगतो इथं सबमिट केल्यानंतर बाय सबमिट इव्हेंट इन फंक्शन व्हॅलिडेशन ऑल वेल ओके. पण तो व्हॅल्यू मिसिंग, इथं व्हॅल्यू मिसिंग आहेत माझ्याकडे. ओके, आणि माझं पेज सबमिट करतो. म्हणजे हे व्हॅलिडेशन मध्ये टाकलेलं आहे आणि हे तुम्हाला नॉर्मली व्हॅलिडेशन यायला पाहिजे. ही जावास्क्रिप्टची खूप मोठी रिक्वायरमेंट आहे. हे असंच करायला लागतं. पुढे आलो मी इथं आल्यानंतर काय सांगितलं, शो फाईल इमेज ऑन क्लिक. फाईल इमेज ऑन क्लिक म्हणजे काय, मी इथं आलो, फाईल रन केली, मी इथं क्लिक केलं. आता इथं हे हे चालत नाही. हे जे मी आता तुम्हाला दाखवतो इथं फाईल शो होतीये पण ही इमेज दिसत नाही. याचं सगळ्यात मोठं कारण असं आहे ना, कुठे गेलं, इकडे इकडे आलो, पिक्चर मध्ये आलो, इथं मी समजा हिरोईन चूज केली, ओके केलं, तर मला इथं फाईलचा पाथ दिसतो पण मला इथं शो होत नाही इमेज. बरोबर आहे, पण इथं जी पाथ मधली इमेज आहे ती शो होते आणि ती ऑन ऑफ होते. बरोबर आहे, पण आपण सिलेक्ट केलेली इमेज होत नाही कारण की ह्याच्यामध्ये एक मोठा प्रॉब्लेम येतो. इथं तुम्ही कधी आलात आणि बघितलं तर इथे एक मोठा प्रॉब्लेम आहे याच्यामध्ये. तो इथं जे काही इमेज आहे ते ऑन ऑफ केल्यानंतर तो ते दाखवू शकत नाही, अनडिफाईन असं म्हणतो. बरोबर आहे का, कारण की ही जी फाईल इथून इथं शो होते ही इनव्हॅलिड पाथ मध्ये असते त्यामुळे ती दिसत नाही. क्लिअर. बरं, म्हणजे इथून जेव्हा इन्फॉर्मेशन आपण एखादी, इन शॉर्ट असं समजून घ्या की लोकल फाईल जेव्हा ब्राउझरमध्ये आपण पिक करतो आणि ती इमेज फॉर्म मध्ये दाखवायची असते तेव्हा आपल्याला प्रॉब्लेम क्रिएट होतो. ठीक आहे. बरं, आता ह्याच्या हे मला 5 गोष्टी सांगायच्या होत्या. याच्यामध्ये अजून 2 गोष्टी सांगतो, म्हणजे पुढच्या वेळेला आपल्या थोड्याशा कमी गोष्टी राहतील. तर इथं आल्यानंतर मी काय सांगितलं, इथं आल्यानंतर अजून एक गोष्ट केली, मी सांगितलं रिडायरेक्शन नावाची कन्सेप्ट आहे. म्हणजे काय, इथं एक फंक्शन दिलेलं आहे, त्याचं नाव आहे विंडो डॉट लोकेशन. मी जर विंडो डॉट लोकेशन इथं क्लिक केलं तर मी ज्या वेबसाईटला सांगतो त्या वेबसाईटला जातो. एक JSP नावाचे कॉलेज आहे, त्याला क्लिक केल्यानंतर जातं. तिथं काय केलं की ह्या फंक्शन मध्ये मी सांगितलंय टाइम आउट 5,000 मिलीसेकंद झाले की काय कर, रिडायरेक्ट नावाचं फंक्शन कॉल कर, आणि ते रिडायरेक्ट फंक्शन म्हणजे हे, आणि हे फंक्शन काय करतं, तुमचं ह्या लोकेशनच्या वेबसाईटला कॉल करतं. मी जर हे इकडे क्लिक केलं ना, तुम्हाला एक गोष्ट अशी जाणवेल की 5 सेकंद नंतर 1, 2, 3, 4, 5, ते बघा ते रिडायरेक्ट झालं JSP कॉलेजला. मी क्लिक केलं नाही ते डायरेक्टली त्या कॉलेजला गेलं. बरोबर आहे, ते कसं काय पॉसिबल झालं, म्हणजे तुमच्या ह्या विंडोमध्ये तिकडे इव्हेंट लिहिलेला आहे म्हणून. नेक्स्ट गोष्ट 6 नंबरचा अजून एक सांगतो. इथं विंडो इव्हेंट आहे, म्हणजे इथं विंडो इव्हेंट म्हणजे काय, मी जर हे रन केलं तर विंडोमध्ये काही कॉमन गोष्टी असतात. विंडोमध्ये पेज लोड झाला म्हणजे पेज माझा सुरू झाला, ओके. त्याच्यानंतर मी जर ह्याला म्हटलं ओपन विंडो तर ह्या विंडो मधून एक छोटी विंडो दिसते. अरे हे बघा, इथे एक छोटी विंडो आली आणि त्याच्यामध्ये मी वेबसाईट ओपन केली माझी. बरोबर आहे, मला वाटलं की ही विंडो क्लोज व्हावी म्हणून सांगितलं क्लोज विंडो, तर ती विंडो क्लोज होते. नंतर मला असं वाटलं की हे जे काय दिसतं याचं प्रिंट आउट यावं, तुम्ही सांगतो प्रिंट विंडो, तर तुम्हाला प्रिंट आउट काढून देतो बघा त्या पेजचं. आणि जर मी इकडे आल्यानंतर म्हटलं डिलीट करा तर तुम्हाला यस नो विचारतो, तो म्हणतो डू वॉन्ट टू डिलीट. मी ओके म्हटलं तर तो डिलीट रेकॉर्ड डिलीट झाला असं सांगतो. आणि जर मी कॅन्सल म्हटलं तर तो येलो कलर मध्ये वेगळा मेसेज देतो बघा, डिलीट ऑपरेशन कॅन्सल असं. म्हणजे हे विंडो बेस्ड इव्हेंट होते जे मला तुम्हाला सांगायचे होते, आणि हे 6 नंबर मध्ये आपल्याला करायला लागायचे. ह्याच्यासाठी मी फंक्शन लिहिले तिकडे बघा. मी पहिले एक लोड इव्हेंट मध्ये फंक्शन लिहिलं जिथं पेज इज लोडिंग असा मेसेज दाखवला. नंतर टेस्ट कन्फर्मेशन साठी काय केलं, कन्फर्म नावाचं मेथड घेतलं, त्याच्यामध्ये आन्सर घेतलं, जर ते आन्सर ट्रू असेल तर त्याला सांगितलं इथं मेसेज शो कर इनर HTML मध्ये रेकॉर्ड डिलीट झालं म्हणून. आणि नंतर इथं आल्यानंतर रेकॉर्ड डिलीट झालं म्हणून एल्स मी इथं काय केलं, एरर मेसेज शो केली इथं आल्यानंतर. हे झाल्यानंतर इथं काय केलं, ओपन विंडो आलो, ओपन विंडो मध्ये आलो इथं आल्यानंतर. इथं काय केलं, इथं व्हॅल्यूज परत प्रोसेस करून घेतल्या. बरोबर, इथं परत ब्लँक व्हॅल्यू इथं शो केल्या. क्लिअर. आणि मूव टू सांगितलं, मूव करते म्हणजे त्या विंडोला तिथं मूव केलं. म्हणजे काय, जेव्हा हे रन होतं ना तर इथं तुम्ही गोष्ट बघा, मी इथं समजा इथं 100 दिला, तो 100x कोऑर्डिनेटला त्या व्हॅल्यूला परत मूव्ह करेल. म्हणजे काय, मी इथं आलो, इथं रन केलं, विंडो रन झाली, रन झाल्यानंतर ती बघा 100 कोऑर्डिनेटला येते. मी ओपन म्हटल्यानंतर इथं बघा, इथं आली 100 कोऑर्डिनेटला, म्हणजे इथून अंतर हे 100 आहे.
हेच मी 500-600 म्हटलं तर तो इथे कुठेतरी येईल. म्हणजे इकडे आलो मी इथे 100च्या इथं जर समजा मी 1000 सांगितलं, तर तो 1000 म्हणजे तितक्या पॉइंटनी पुढे सरकेल. पण कधी? त्याच्यावरती क्लिक केल्यानंतर मला असं वाटतं. इथं बघा परत. ओके. इथं ओपन म्हटलं बघा, इथं आलं परत. ठीक आहे? आणि अशा गोष्टी तो प्रोसेस करतो. क्लोज म्हटलं की तो त्याला विंडोला बंद करून टाकतो. मग ते कसं काय पॉसिबल केलं? तर इथे एक ऑब्जेक्ट डिफाईन केला. इथे विंडो ओपन केली. तर डब्ल्यू ऑब्जेक्ट डिफाईन केला. त्याला सांगितलं मूव्ह कर या लोकेशनला आणि त्याच्यावरती माझा कर्सर फोकस सेट कर. क्लोज करताना काय सांगतो, हा जो ऑब्जेक्ट आहे ना, तो क्लोज कर. मग तो ऑब्जेक्ट त्यातनं क्लोज होऊन जातो. आणि इथं प्रिंट नावाचं फंक्शन कॉल केल्यानंतर तो आपल्या मनाने जे काही टेक्स्ट बॉक्समध्ये असेल ते प्रिंट करतो. इथं मी बॉडी लोड केल्यानंतर लोड इव्हेंट कॉल केलेला आहे. पहिलं बटन क्लिक केल्यानंतर कन्फर्मेशनसाठी डिलीट बटन कॉल केलं. नंतर विंडो ओपन संबंधी कॉल केलं. क्लोज संबंधी फंक्शन कॉल केलं आणि प्रिंट केलं. आणि हे कन्फर्मेशन, ओपन, क्लोज आणि प्रिंट हे सगळे फंक्शन्स इथं वरती लिहिलेले आहेत. आणि त्यामध्ये मॅक्सिमम 1-1, 2-2 लाईनचा कोड आहे. एवढं तुम्हाला जमलं पाहिजे. ठीक आहे? तर आपण इकडे थांबूया आज. आणि प्लीज तुम्ही हे 5 नंबरचे हे आणि हे प्रोग्राम्स प्रॅक्टिस करा. मी तुम्हाला ते पाठवतो. मी हे स्टॉप करतो. जेणेकरून आपलं रेकॉर्डिंग समजेल. इथे आलं, कुठे गेलं? स्टॉप रेकॉर्डिंग.